बच्चे, तू खामोश क्यों हो गया? काय नाही अमरेशपुरीत आता लय मोठं संकट आलंय. मैं तेरा मतलब नहीं समझा. आय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार त्याचं विमान कोसळून मृत्यू झालाय. तै लय लवकर आम्हाला सगळ्याला सोडून गेले ती. लगता है जिंदगी से बहुत नाराज हो तुम. काय सांगावं आता, नशिबानं लय मोठं खेळ खेळलंय. वक्त पर भरोसा रखो, वक्त के साथ हर जख्म भर जाता है. काय होते की काय नाही की आता आमच्या सगळ्यांचं. महाराष्ट्राला त्याची खूप गरज होती. एकमेव तेच व्यक्ती असे होते ते सगळ्यांना हसवत करत राहत होते. दादा आमचं कसं होईल, आम्हा सर्वांना तुम्ही लय लवकर सोडून गेलात. मिस यू दादा.